हॅलो फ्रेंड्स, आजच्या गोष्टीचं नाव आहे येडे रे कोलोबा माझी बोरं पिकली. नको नको आजी माझी खोड मोडली. एका गावात एक म्हातारी राहत होती. तिच्या झोपडीसमोर बोराचे झाड होते. त्याची खूप बोरं झाडाखाली पडून राहायची. ती रोज सकाळी उठायची, बोरं वेचायची आणि बाजारात विकायला न्यायची. त्यातून तिला पैसे मिळायचे आणि ती आपलं पोट भरायची. पुढे काही दिवसानंतर काय झालं माहिती आहे का तुम्हाला? एक रात्री एक कोल्हा आजीच्या घरासमोर आला आणि सगळे बोलत ते खाऊन टाकला. आजी सकाळी उठून बघते तर काय सगळी बोलं खाऊन होते आणि सगळीकडे घाण घाण करून होती. बिचारी आपली आजी, तिला सगळी घाण साफ करावं लागली. तिला झाडाच्या खाली कोल्ह्याचे पाय उमटून दिसले. ती म्हणाली, बघते त्या कोल्ह्याला. त्या रात्री ती आजीबाई झोपलीच नाही. ती कोल्ह्याची वाट बघत राहिली. नेहमीप्रमाणे कोल्हा आणि बोरं खाऊ लागला. कोल्ह्याला बघून आजी आली आणि काठीने मारायला लागली ठेचा ठेचा. आणि मग आजी म्हणाली, येरे येरे कोल्हा माझी बोरं पिकली. कोल्हा म्हणाला, नको नको आजी माझी खोड मोडली. पुढे काय झालं माहिती आहे का? कोल्हा वाघाकडे गेला आणि त्याला सगळी हकीकत सांगितली. कसं आजीबाईंनी त्याला पडवून लावलं ते. वाघ म्हणाला, अच्छा, त्या आजीची एवढी हिंमत, बघूच तिला, चल माझ्यासोबत. मग दोघंही मिळून आजीच्या झोपडीकडे निघाले. वाघाला मस्त मस्त आंब्याचं झाड दिसलं की वाघाला आंबे फारच आवडायचे. मग वाघ आणि कोल्हा निघाले आजीच्या झोपडीकडे. कोल्हाने मस्त मस्त बोरं खाल्ली आणि नेहमीप्रमाणे सगळी घाण करून ठेवली. वाघाला जर आंबे फारच गोड वाटले. त्याने मस्त पोट भरून भरून आंबे खाल्ले. सकाळी उठून बघते तर काय, सगळी बोराली आंबे खाऊन होते. आजी म्हणाली, हा कोल्हा पुन्हा आला वाटते. सोबत वाघाला पण घेऊन आला. थांब, याची परत खोड काढायलाच हवी. मग काय, आपली आजी आहेस ना हुशार. तिने मस्त युक्ती केली. आजीने बोराली आंब्यावर तिखट मिक्स केले. गरम पाण्याची बकेट आणून ठेवली. या रात्री वाघ आणि कोल्हा पुन्हा आले आणि आजीची फळं खायला लागले. तिखट तिखट बोरं आणि आंबे खाऊन त्यांना कसं तरी वाटलं. पाण्याच्या शोधात ते सैरावाईला पडू लागले. आजी म्हणाली, अरे बाळांनो, पाणी तरी प्या. गरम पाणी पिऊन त्यांची जीभच भाजली. पडाले सैरावाईला. मग आजी म्हणाली, यारे बाळांना माझी बोरं पिकली. नको नको आजी आमची खोड मोडली. काय मग बोलवलं, आवडली ना माझी स्टोरी? मग चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं बरं का.